आता बघूया लोकसभेच्या रणसंग्रामासंदर्भातल्या टॉप 9 बातम्या. निलेश लंकेंकडून आमदारकीचा राजीनामा, तुतारीवर दक्षिण नगरमधून लोकसभा लढणार. भाजप उमेदवार सुजय विखे विरुद्ध निलेश लंके सामना होणार. शरद पवार गटाकडून निलेश लंकेना उमेदवारी निश्चित, जो निर्णय होईल तो महत्वपूर्ण असेल. लंकेंची प्रतिक्रिया, तर रावणाच्या अहंकाराचाही नाश झाला असं म्हणत सुजय विखेंवरही निशाणा. धरेशील मानेंच्या उमेदवारीवर भाजप कार्यकर्त्यांची नाराजी, यापुढे काँग्रेसचे गुणगान चालणार नाही. भाजप कार्यकर्त्यांचे सोशल मीडियावर स्टेटस. छत्रपती संभाजीनगरची जागा शिंदे गटाला सुटो अथवा भाजपला, आम्ही पूर्ण ताकदीने काम करणार. भागवत कराडांची प्रतिक्रिया, भाजपला जागा सुटल्यास लाखोंच्या मतांनी निवडून येऊ असाही विश्वास. रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी भाजप लवकरच उमेदवार जाहीर करेल. तो उमेदवार असेल जो असेल तो भाजपच्या चिन्हावर निवडणूक जिंकेल. माजी खासदार निलेश राणे यांचं सूचक विधान. जनता पक्ष अजूनपर्यंत ह्या लोकसभेला अजून उमेदवार जाहीर केलेला नाही. लवकरात लवकर होईल आणि जे होतील ते 100% भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. तू चिंता करू नको, जामनेर मतदारसंघातून 1 लाखावर तुला लीड राहील. मंत्री गिरीश महाजनांनी विश्वास दिला. जामनेरच्या मेळाव्यात रक्षा खडसेंचं वक्तव्य. गिरीश महाजनांच्या पत्नी साधना महाजनांकडून रक्षा खडसेंचा प्रचार. प्रफुल्ल पटेल यांच्यावर मोठ्या घोटाळ्याचा आरोप करत भाजपने मनमोहन सिंग सरकारविरोधात रान पेटवलं होतं. आता भाजपने मनमोहन सिंगांची माफी मागावी. पटेल यांना क्लीन चिट मिळाल्यानंतर संजय राऊतांचा निशाणा. अगर एअर इंडिया वो भ्रष्टाचार किया सरकार ने, प्रफुल्ल पटेल ने, और अभी अगर उनको बीजेपी की सरकार क्लीन चिट देती है तो सबसे पहले भारतीय जनता पार्टी ने मनमोहन सिंह से माफी मांगनी चाहिए. सांगली लोकसभेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये पोस्टर वॉर. काँग्रेसकडून ठाकरेंचं व्यंगचित्र व्हायरल, तर दोन्ही भावांचा पराभव, तरीही उमेदवारी हवी, ठाकरे गटाचं पोस्टर.